नमस्कार, मी अर्चना आरते तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. केळं आणि इडली हे कॉम्बिनेशन कधी ऐकलेत का? म्हणजे कच्चं केळं आणि मुलांसाठी तर खूप चांगलं आहे आणि शक्यतो कच्ची केळी कोणच खायला बघत नाही. आपण काय करतो, ती फ्राय करतो आणि खातो, म्हणजे कापं करून खातात. तर आज मी तुम्हाला दाखवते बनाना इडली, कच्ची केळ्यापासून ते पण. तर त्यासाठी काय करायचंय तुम्हाला, रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करायचं आणि जर तुम्ही केलं नसेल तर जरूर करा. तर आपण सुरुवात करूया. इथे मी इडलीचं बॅटर घेतलेलं आहे. 2 वाटी उडदाची डाळ घेतली आणि 4 वाटी तांदूळ घेतलेत. वेगवेगळे भिजत घातले रात्रभर. मग ते उपसून काढले आणि मग मिक्सरमधनं ग्राइंड करून काढले. तर आपण आता हे बॅटर जे आहे ते हे मोठ्या बाउलमध्ये घेऊया, म्हणजे आपल्याला मिक्स करायला बरं पडेल. आणि हे रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवायचे, की छान असं ते मस्त फुलते. आता ह्यात आपण घालूया चवीप्रमाणे मीठ. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरलेली. हिरव्या मिरच्या इकडे मी 2 घेतलेल्या आहेत. इथे मी कच्ची केळी घेतलेली आहे, त्याची सालं काढून घेऊया आणि मग ती किसून घेऊया. तर आधी आपण सालं काढूया त्याची. आता आपण ही कच्ची केळी किसून घेऊया. हे किसून झालेलं आहे. आता हे छानपैकी मी मिक्स करून घेणार आहे. आपण यात थोडंसं पाणी घालूया. बॅटर छानपैकी मिक्स झालेलं आहे आणि पाणीही उकळत ठेवलेलं आहे भांड्यामध्ये. आता आपण हे इडलीचं स्टँड जे आहे त्याला आपण ग्रीस करून घेऊया. इथे मी तेल घेतलंय वाटीमध्ये, हे असं लावून घेऊया. आता आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. असं आपण आत ठेवलेलं आहे. आता आपण हे तसंच दुसरंही भरून घेऊया. आता आपण हे पण आत ठेवून देऊया आणि ह्याच्यावर झाकण देऊया. आणि जोपर्यंत इडली स्टीम होते तोपर्यंत मी तुम्हाला छानपैकी झटपट होणारी चटणी दाखवते. इथे मी घेतली कोथिंबीर. इथे डाळ्या घेतल्यात मी 2 टेबलस्पून आहेत त्या. 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी तिखट करायची ही चटणी. अर्ध्या लिंबाचा रस आणि मीठ चवीप्रमाणे. आता हे मिक्सरला छान वाटून घ्यायचंय. चटणी छानपैकी वाटून झालेली आहे. आता आपण ती पहिली काढून घेऊया. चटणी छान झालेली आहे. डाळ्यामुळे त्यांना मस्तपैकी घट्टपणा आलेला आहे. बघूया इडली तयार आहे का? येस, इडली तयार आहे. मस्तपैकी फुलून अशी वरती आलेली. आपण गॅस बंद करूया. लगेच काही काढता येणार नाही, त्यामुळे 10 मिनिटं वाट बघायची. थंड झाल्यावर ती काढायची, तोपर्यंत वाट बघायची. गरमागरम अशी बनाना इडली तयार आहे, सोबत चटणी तयार आहे. ह्या दोन्ही रेसिपी तुम्ही करून बघायच्या आहेत, मला कमेंट्समध्ये कळवायच्या आहेत. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी तुम्ही काय करायचं आहे, रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करायचं आहे आणि केलं नसेल तर पटकन करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.